खारी शंकरपाळी मस्त खमंग खुसखुशीत अशी आणि छान कुरकुरीत लागणारी चहासोबत सुद्धा ही शंकरपाळी तुम्ही खाऊ शकतात. खूप छान होतात आणि अगदी 15-20 मिनिटांमध्ये ही शंकरपाळी बनवून तयार होतात. बघू शकता. मस्तच कुरकुरीत अशी ही शंकरपाळी आपली इथे तयार झाली आहे. आज मी ही शंकरपाळी मैद्यापासून बनवते. जर तुम्हाला इथे गव्हाचे पीठ वापरायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. मी 2 वाटी इथे मैदा घेतला आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर बरोबर 250 ग्रॅम हा मैदा आहे. त्यामध्ये आता 1 चमचाभर ओवा हातावर क्रश करून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद छान उतरतो. त्यानंतर 1 चमचा यामध्ये तीळ घालायचं आणि चवीनुसार मीठ घालूयात. आता यामध्ये आपल्याला तेलाचे मोहन घालायचे. आपली रोजच्या वापरातली जी पळी असते त्या पळीने ही अशी सर्वांच्याच घरात उपलब्ध असते त्याचं इथे प्रमाण घ्यायचं. 2 चमचे ते तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. ते आपल्याला ह्या मैद्यावर टाकून घ्यायचं आहे. तेल बघा अगदी छान कडकडीत गरम करूनच घालायचं, म्हणजे छान खुसखुशीत अशी ही शंकरपाळी तयार होतात. सुरुवातीला तेल गरम असते त्यामुळे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता हाताने हे तेलाचे मोहन संपूर्ण पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. अशा पद्धतीने पिठाला मोहन चोळणं खूप गरजेचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने त्याचा मुटका तयार झाला पाहिजे. यात आता थोडे थोडे पाणी घालत आपल्याला याची घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची. ही कणिक खूप जास्त पातळ भिजवायची नाही. चपातीच्या कणकेपेक्षा घट्टसर, म्हणजे ज्या पद्धतीने आपण पुरीसाठी कणिक भिजवून घेतो तसेच आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची. कणिक भिजवून झाली की 10 मिनिटासाठी ती झाकून ठेवूयात. तोवर आता मी इथे तेल गरम करत ठेवते. 10 मिनिटानंतर एकदा व्यवस्थित मळून घेऊयात. त्याच्या आता एकसारखे आकाराचे मी इथे गोळे तोडून घेतले. 4 मोठ्या आकाराचे इथे गोळे करून घेतले व ती आता शंकरपाळी लाटायला घेऊयात. आता चपातीसारखे अगदी पातळ आपल्याला हे लाटून घ्यायचे. चपातीपेक्षाही पातळ लाटा, म्हणजे छान कुरकुरीत मस्त खुसखुशीत अशी ही शंकरपाळी बनवून तयार होतात. आणि पीठ भिजवताना खूप जास्त घट्ट देखील भिजवू नका, नाहीतर ते लाटताना तडे जातात आणि शंकरपाळीसुद्धा चवीला छान होत नाही. हे बघा अगदी पातळ अशी मी इथे ही पोळी लाटून घेतली व आता फोर्कच्या मदतीने अशा पद्धतीने त्याला टोचे मारून घ्यायचे. अशा पद्धतीने छिद्रे करून घेतल्यामुळे काय होईल, ही शंकरपाळी जेव्हा आपण तेलात सोडू तर ती फुगून वरती येणार नाही. छान कुरकुरीत राहण्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची. आणि त्यानंतर हे बघा फिरकी, आपल्याजवळ जी फिरकी असते त्याच्या मदतीने मी ते याचे काप करून घेतले. जर तुमच्याजवळ ती नसेल तर चाकूने सुद्धा तुम्ही हे अशा पद्धतीने शंकरपाळी करून घेऊ शकतात. आता शंकरपाळी तळण्यासाठी तेलसुद्धा खूप जास्त कडकडीत गरम नको आहे. मध्यम गरम तेलामध्ये आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. शंकरपाळी तेलात सोडल्यानंतर ती लगेचच वरती येत नाही, काही सेकंदानंतर वरती येत आहेत, म्हणजे असं आपल्याला इथे तेल गरम हवं आहे. जर जास्त कडकडीत गरम तेल असेल तर शंकरपाळी व्यवस्थित तळली जाणार नाही आणि मध्यम आचेवरच आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची. खूप जास्त कमीसुद्धा गॅस ठेवायचा नाही. जर जास्त कमी गॅस ठेवला तर शंकरपाळी तेल जास्त पितात. हे बघा, बघू शकता अगदी कमी तेलकट आणि मस्त कुरकुरीत अशी आपली ही शंकरपाळी तयार झाली आहे. छान बदामी रंग आला की तेलातून शंकरपाळी काढून घ्यायची. आणि आता सारख्याच पद्धतीने मी बाकीची सुद्धा शंकरपाळी इथे करून घेतली आहे. आणि हे बघा तुम्ही अशा पद्धतीने सर्व एकाच वेळी चाकूच्या मदतीने ह्या शंकरपाळी काढून घेऊ शकतात. जरी ते एकमेकाला चिकटले पण ते तेलात सोडल्यानंतर लगेचच एक सुटे होतात आणि व्यवस्थित ही शंकरपाळी अगदी पटकन अशी तळली जातात. बघू शकता एक एक शंकरपाळी न टाकता मी एकाच वेळी सर्व यामध्ये टाकून घेतली. तेल थोडंसं हलकं इथे थंड झालं होतं त्यामुळे गॅस फुल केला आहे. हे बघा, आणि आता थोडं तेल गरम झालं की त्यानंतर पुन्हा गॅस मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर आपल्याला ही शंकरपाळी एकसारखी हलवत व्यवस्थित सर्व बाजूंनी तळून घ्यायची. सारख्याच पद्धतीने आता ही शंकरपाळी मी इथे तळून घेतली. बघू शकता छान बदामी रंग आला आहे. शंकरपाळी आता मी इथे काढून घेतली आणि मस्तच कुरकुरीत अशी ही शंकरपाळी आपली तयार झाली. अशा पद्धतीने ही शंकरपाळी बनवून तुम्ही 2 महिन्यासाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकतात. मुलांच्या स्नॅक्सच्या टिफिनला देण्यासाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी सुद्धा खारीसारखीच ही शंकरपाळी चवीला लागतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आवाज तर तुम्ही ऐकलाच आहे. मस्त कुरकुरीत अशी ही शंकरपाळी तयार झाली आहे.
आणि अगदी कमी तेलकट, तेलसुद्धा शंकरपाळीने इथे पिलेले नाही. अशाच साध्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी फॅमिली रेसिपीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.